कला आणि सांस्कृतिक संचालनालय गोवा सरकार आणि यांच्या संयुक्त विद्यमाने यंदा प्रथमच आम्ही अखिल भारतीय श्री वेताळेश्वर करंडक मराठी एकांकिका महोत्सव 2019 हा आयोजित केलेला आहे. गेली 9-10 वर्ष इंडिपेंडंट क्रिकेट क्लब व कला व सांस्कृतिक संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथं अखिल भारतीय मराठी एकांकिका स्पर्धा सादर करत होतो. परंतु यंदा प्रथमच आम्ही हा महोत्सव म्हणून साजरा करत आहोत. तो वेताळेश्वर सभागृहात वेलिंग इथे होणार आहे आणि दिनांक 9 जानेवारी ते 13 जानेवारीपर्यंत याचा कालावधी असेल. उद्घाटन समारंभास कला व सांस्कृतिक संचालनालयाचे खात्याचे मंत्री माननीय श्री गोविंद गावडे हे उद्घाटक म्हणून आम्हाला लावणार आहे. तसंच संजय ढवळीकर प्रमुख पाहुणे असतील. जिल्हा पंचायत वेलिंग श्री शिवदास गावडे, आमचे सरपंच लक्ष्मीकांत खेडेकर, पंच सदस्या रोहिणी नाईक व पांडुरंग गावडे यांची उपस्थितीसुद्धा आम्हाला लाभेल. पुष्कळ संस्था ह्या महोत्सवामध्ये भाग घेणार आहे. याची तयारी म्हणून आम्ही ह्या सर्व संस्थांना प्रत्येक संस्थेला 5,000 रुपयाचं मानधन देणार आहोत. तसंच गोवा कोंढा तालुक्यातील संस्थांना 1,000 रुपयाचं वाहतूक खर्च आणि गोव्यातील इतर संस्थांना कोंढा सोडून त्यांना 2,000 रुपये वाहतूक खर्च देणार आहोत. आणि गोव्याबाहेरील ज्या संस्था येणार आहेत त्यांच्यासाठी 5,000 रुपयांचा आम्ही वाहतूक खर्च सुद्धा देणार आहोत. परंतु प्रत्येक संस्थेला 5,000 रुपयाचं मानधन हे मिळणारच आहे. तसंच आम्ही त्यांच्यासाठी निवासाची सोय, भोजनाची सोय व इतर खर्च आम्ही संस्थेतर्फे करणार आहोत.